रामकृष्ण हरी. काव्य शिकाऊ. आता आषाढी एकादशी जवळ येते. मुंबईत किंवा इतर शहरात आणि गावी तर प्रत्येक तालुक्यात गावात आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी असली की त्याआधी कीर्तनांचा किंवा भजनांचा सप्ताह असतो. इतर सणांच्या वेळीसुद्धा असतो. आमच्याकडे रामनवमीचा उत्सव जोरात होतो, त्यामुळे रामनवमीच्या अगोदर सतत 6 दिवस आणि रामनवमीचा 7वा दिवस कीर्तनाचं एक सप्ताह ठेवला जातो. तशीच एक माझ्या डोक्यात कल्पना आली की हा जो आपला तुमचा माझा चॅनल आहे मनमोहक मराठी मालवणी कविता हा यूट्यूब चॅनल, त्या यूट्यूब चॅनलला आपण संतवंदना असा एक कार्यक्रम घेऊ. हे अभंग सप्ताह. आपण अगदी लहान असल्यापासून कळत नसल्यापासून आज तक आहेत प्रत्येक माणसाने संतांचे अभंग जे पांडुरंगावर, परमेश्वरावर, ईश्वरावर, विठ्ठलावर लिहिलेले आहेत ते शेकडो अभंग आपण गुणगुणतो. आपल्याला माहिती आहेत, कित्येक जणांचे पाठ आहेत. तर अशा संतांवर, त्या संतांची महती, त्या संतांचं महत्त्व, त्या संतांची माहिती देणारा एक प्रत्येक संतावर अभंग लिहावा आणि तो अभंग सप्ताह असा करावा असं मला सुचलं. मग अर्थातच मी घरी माझी पत्नी, मुलं यांना विचारलं आणि माझे काही कविमित्र, तसेच जे काव्यरसिक हमखास प्रत्येक कवितेत दाद देतात यूट्यूब चॅनलच्या आणि संपर्कातसुद्धा आहेत, अशांना काय विचारलं. प्रत्येकाने ती कल्पना उचलून धरली, सगळ्यांना ती आवडली. काहीने विचारलं हे तुम्हाला सुचलंच कसं? पहिलं खूप अतिशय सुंदर आहे, नाविन्य आहे. आणि त्यामुळे मला हुरूप वाढला आणि म्हणून मग 1 जुलै ते 7 जुलै असा अभंग सप्ताह संतवंदना. म्हणजे रोज सकाळ आपण एक सकाळ रोज एका संताचं वंदन करून, एका संताचं स्तवन करून अशी करूया, अशी ती कल्पना आहे. आज आपण ह्या उपक्रमाला सुरुवात करतो आहे आणि पहिला अभंग संत पुंडलिक, अर्थात पुंडलिक हा भक्त पुंडलिक म्हणून प्रसिद्ध आहे, त्यामुळे आपण भक्त पुंडलिक म्हणू, त्यापासून करतो. ह्याचं कारण असं आहे, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, नामदेव महाराज हे खूप प्रसिद्ध आहेत. पण जो पंढरपुरात विठ्ठल आहे त्या पंढरपुराचं तेव्हा नाव अगदी सुरुवातीला दिंडीरवन असं होतं. आणि त्या दिंडीरवनाच्या जवळपासच्या गावात तिथे किंवा तिथेच त्या वनात तिथे भक्त पुंडलिक राहत होता. तो भक्त कोणाचा होता? तर आपल्या आईवडिलांचा, मातृपितृभक्त, निस्सिम भक्त होता. ही कथा तुम्ही सगळ्यांनीच ऐकलेली आहे. त्याची भक्ती पाहून देव प्रसन्न झाला आणि मग त्याला भेटायला आला. तर तो आईवडिलांच्या भक्तीत असताना देव साक्षात परब्रह्म, म्हणजे वारकऱ्यांच्या भाषेत आपण परब्रह्म म्हणतो, परब्रह्म तिथे दारात येऊनसुद्धा तो लक्ष देत नाही. देव त्याला सांगतो, अरे मागे बघ, मी आलो आहे तुझ्या भेटीला. तो म्हणतो आता वेळ नाही आहे, आता मी सेवेत आहे आणि आता मी तुला भेटू शकत नाही. तो म्हणतो मी काय करू, मी काय करू? तर म्हणतो थांब तिथेच. कुठे थांबू? मग तो तिथे वीट असते तिथे फेकतो आणि म्हणतो इथे उभा राहा. म्हटलं ठीक आहे. मग तो देव विटेवर उभा राहतो, अशी कथा आहे. आणि मग यथावकाश तो देवाच्या दर्शनाला जातो, प्रसन्न होतो, देवाला बघून आनंदित होतो. आणि मग अर्थातच देव त्याला म्हणतो मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तुला काय हवं ते माग. तेव्हा तो तुमच्या, आमच्यासाठी, लोकांसाठी मागणं मागतो, आपल्यासाठी नाही मागत. तो सांगतो देवा तू मला भेटलास, माझी भक्ती पाहून आलास, त्याबद्दल मी तुझा ऋणीच आहे. पण तुझ्या भेटीला लोक किती लांब जाणार, तर तू कायम इथे वास्तव्य करावं, ह्या विटेवरच, इथेच, अशी माझी इच्छा आहे. आणि देव भक्ताच्या वचनात दिलेल्या जागतो. तो देव तसाच तिथे उभा आहे, अशी हकीकत आहे, अशी कथा आहे, असं समज आहे किंवा असं मानतात. त्यामुळे मुळात देव पंढरपुरात
त्या दिंडीरवनात किंवा आताच्या पंढरपुरात आला तोच भक्त पुंडलिकामुळे. आणि म्हणून भक्त पुंडलिकाची कथा किंवा त्याचे स्तवन त्यांना वंदन पहिलं करावं असं माझं मत झालं. भक्त पुंडलिकाचा जन्म निश्चित काळ सांगता येत नाही, इसवी सन वगैरे, कारण तो खूप अगोदर आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की महाभारतकालीन आहे, भक्त पुंडलिक महाभारतकालीन आहेत. तर काही म्हणतात की महाभारत झाल्यानंतर भक्त पुंडलिक काही वर्षात जन्माला आलेले आहेत. अशा अनेक कथा आहेत. तर त्याचा उल्लेख, ह्या अशा कथांचा उल्लेख हरिविजय ग्रंथात आहे, हरिविजय. तसंच पद्मपुराण आणि स्कंदपुराणात त्याचा उल्लेख आढळतो. अशा भक्त पुंडलिकाशी देवाचा संवाद होत होता असं मानतात. त्यांच्यानंतर कित्येक वर्षानंतर हे वारकरी संप्रदाय किंवा दिंड्या पंढरपुरात सुरू झाल्या. तर अशा देव ज्या भक्तासाठी धावत आला, अशा भक्त पुंडलिकाचा आज आपण अभंग, पुंडलिकावरील अभंग, पुंडलिकांचा अभंग नाही, मी लिहिलेला पुंडलिकांचा अभंग, पुंडलिकांवरील अभंग आपण आज ऐकूया. संत भक्त पुंडलिक. अवघे जीवन व्यतीत करीती, अवघे जीवन व्यतीत करीती ज्याचे होण्या प्राप्ती साधू संत. अवघे जीवन व्यतीत करीती ज्याचे होण्या प्राप्ती साधू संत. तो द्वारकापती आला स्वतः दारी, तो द्वारकापती आला स्वतः द्वारी. थांब सांगे तरी पुंडलिक, तो द्वारकापती आला स्वतः दारी. थांब सांगे तरी पुंडलिक. मातृपितृभक्त सेवा त्यांची करी, मातृपितृभक्त सेवा त्यांची करी. पाहून मुरारी धाव घेई. थांब विटेवरी बोलायला देवाला, थांब विटेवरी बोलायला देवाला. आणि तो थांबला भक्तासाठी. ईश्वर स्वरूप माता पिता घरी. पुंडलिकाने आपण शिकवण दिली. ईश्वर स्वरूप माता पिता घरी नको ठेवू दुरी दिला धडा. ईश्वर स्वरूप माता पिता घरी नका ठेवू दुरी दिला धडा. अवघ्या संतांची विठाई माऊली, अवघ्या संतांची विठाई माऊली. कायम राहिली पंढरीत भक्त पुंडलिक केले उपकार. भक्त पुंडलिक केले उपकार. अमूर्त साकार केले त्याने. कथा सापडेल स्कंदपुराणात, कथा सापडेल स्कंदपुराणात. पद्मपुराणात घ्यावे ध्यानी. आणिक मिळेल हरिविजयात, आणिक मिळेल हरिविजयात. वारी सुरुवात तदनंतर. आणिक मिळेल कथा, आणिक मिळेल हरिविजयात. वारी सुरुवात तदनंतर. संतांच्याही आधी भेटला श्रीहरी, संतांच्याही आधी भेटला श्रीहरी. पुंडलिका घरी भाग्य कैसे. ऐसा जो आदर्श मातृपितृभक्त, ऐसा जो आदर्श मातृपितृभक्त. वंदे लक्ष्मीसुत आदराने. ऐसा जो आदर्श मातृपितृभक्त वंदे लक्ष्मीसुत आदराने. धन्यवाद मित्रांनो. हा अभंग आवडला तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल, राहिला असेल तर तो अवश्य करा. आता उद्या आपण संत ज्ञानेश्वरावर अभंग ऐकूया. धन्यवाद.